दापोली तालुक्यातील बुरोंडी येथील समुद्रात दुसऱ्या बोटींना एलईडी लाईट पुरवणाऱ्या बोटीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून गुरुवारी रात्री कारवाई करण्यात आली आहे। या बोटीवर 2 तांडेल आणि 2 खलाशी सुद्धा आढळून आलेत। राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या निर्देशानंतर अनधिकृत मासेमारी आणि एलईडी मासेमारीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून सातत्याने कारवाई केली जाते आहे। त्याचाच एक भाग म्हणून मत्स्य विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री सागरी माइल्स मध्ये मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी दीप्ती साळवी हे गस्त घालत होते। यावेळी राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नजीम अली जांभारकर यांची नौका महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात बुरोंडी समोर अनधिकृतरित्या एलईडी लाईटचा वापर करताना सापडली। या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते। एलईडी नौकेवर कारवाई करून ही नौका जप्त करून दाभोळ बंदरात ठेवण्यात आली। त्यावर मासळी आढळून आलेली नाही। नौकेवर असणारे लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करण्यात आली आहे। ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी सागर कुवेसकर आणि मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी रत्नागिरी आनंद पालव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलबजावणी अधिकारी दीप्ती साळवी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सागरी सुरक्षा रक्षक, गस्ती नौका रामभद्रावरील कर्मचारी यांच्या सहकार्यानं ही कारवाई करण्यात आली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।